बेळगाव होलसेलाची दोन मार्केटां आसात। एक कांदे बटाट्याचे, दुसरे भाजीपाल्याचे। शेतांतल्यान आमी पळयल्ली भाजी हांगा पावता म्हणसर कितली म्हारग जाता ते पयलीं पळोवया। हांव बेळगांवच्या होलसेल मार्केटान उबो आसा। जवळ जवळ 80% भाजी हांगासून गोंया येता। हांगासले शेतकरी सगळी भाजी आपली हांगा विकपाक दवरता। हाजी कशी हांगा विक्री जाता हे आतां हांव तुमकां दाखयतलो। कोथंबीर तुमने कैसे दिया है? हम 200 रुपये से दे। और कितने में खरीदा? हम 100 रुपये में 100 रुपये में खरीदा, 200 रुपये में दे रहे हम। दर बेळगावमध्ये रेट बसून विकणाऱ्या 2 रुपये पिंडी विकतात आणि सवालमध्ये घेणारे 50 पैसे घेतात एक पिंडी। आणि दुसरी भाजी कशी काय विकतात तुम्ही? म्हणजे कसं जास्त आलं तर त्याच्यावर अवलंबून करतात सोडा, त्यात काही नाही। खरं घेणारे मग स्वस्तपणा घेतात आणि विकणारे मग बसून जास्त रेटा निघतात। कोथंबीर तुमने कैसे दिया है? हम 200 रुपये से दे। और कितने में खरीदा? हम 100 रुपये में 100 रुपये में खरीदा, 200 रुपये में दे रहे हम। कोबी तुम्ही कसं घेतलं आणि काय रेट आहे? हे आता कोबीज आम्ही घेतलेला आहे 60 रुपये, 55 ते 60 रुपये। आम्ही इकडं होलसेलमध्ये विकतो 70-65। शेतामध्ये याची खरेदी होते 60 रुपये 65 रुपये। आणि इकडून तुमचा कोबी कुठं कुठं पोहोचतो? जातोय मुंबई, जातोय हुबळी, इकडं चिल्लर गावं आहेत, खेडेगावं, संकेश्वर, निप्पाणी, कोल्हापूर सगळ्या भागाला जातोय। बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये पुरे जातोय। काय टन याच्यावरती खरेदी होतं कसं? नाही, टनावर रुपये तर टनावर होते। 10 किलोचा भाव होतो इकडे 60 रुपये 10 किलो सध्या। दररोज एक तासाने भाव चेंज होत राहतोय। जास्त आला तर कमी होतोय, कमी आला तर जास्त होतोय। या पद्धतीने इथं व्यापार चालू असते। आज कॅबेज केले हे ते बटाटे लावलेत। आज तुम्ही एक कोबी कॅबेज हे मार्केटला नाही काय दर काय मिळतो? दर 4-5 रुपये गड्डा मिळते आम्हाला। त्याने विकतात भार आहे, खरं आम्हाला थोडी रक्कम पडते गड्ड्याला। तुम्ही आज इकडे मार्केटमध्ये काय घेऊन आलात आणि हा तुमचा स्वतःचा माल आहे की तुम्ही हा घेऊन आता शेतकऱ्याचा घेऊन विकायला ठेवलाय? तर शेतकऱ्याचा घेऊन विकायला ठेवला आम्ही। शेतकरी आम्हाला आणून लावतात ते आम्ही विकायचं। काय रेट आहे आज? शेतकऱ्यांनी काय तुम्हाला काय भावाने तुम्ही शेतकऱ्याकडून खरेदी केली? खरेदी केलेलं नाही, ते कमिशनवर आहे। 8% कमिशन आहे। काय रेट काय? 140, 150 रेट चालू। 10 किलो। ही परिस्थिती शेतकार भाजी इतली सवाय विकता आणि एक कमिशन एजंट आपली वॉल सांभाळतात। आता पळूया ह्या दोन्ही होलसेल मार्केटांनी व्यवहार कसो चालता तो। आम्ही भाजीपाल्याच्या मार्केटाच्या अध्यक्षाक मेळ्ळे। ताचे नाव राम हवाल। बाजाराचे नाव बेळगाव होलसेल व्हेजिटेबल मर्चंट्स असोसिएशन। आमच्या वांगडा असा आता बेळगाव होलसेल मर्चंट असोसिएशनाचे प्रेसिडेंट राम हवाल। तांचे कडल्यान जाणून घेऊया हांगा कसो व्यवहार जाता भाजीपाल्याचो आणि गोंयान कितली भाजी येता ती। राम हवाल, आम्हाला सांगा की इकडं कसा काय व्यवहार होतो भाजीचा आणि गोव्यामध्ये किती भाजी निघते ती? इथं डेली जवळजवळ बाजूच्या शेतामधून, खेड्यातून भरपूर अशी आजूबाजूला शेती आहे जिल्ह्यामध्ये। प्रत्येक खेड्यामधून दररोज दुपारी सकाळपर्यंत 12 वाजल्यापर्यंत आवक चालू होते आणि बरोबर करेक्ट दुपारी 1ला व्यापार चालू होतो। 1 ते संध्याकाळी 7-8 पर्यंत व्यापार होतो। त्यानंतर गोव्याच्या आणि जिथं बाहेर जातात ना त्या गाड्या भरायला सुरू होतात। इथून जवळजवळ गोव्याला जवळजवळ 60-70 गाड्या जातात डेली। प्रत्येकमध्ये गोव्याचे कुठले कुठले भाग आहे ना, मडगाव, वास्को, पणजी, वास्को डी गामा, इकडे जे जे तुमची गोव्यामधली ठिकाणं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी हा बेळगावचा भाजीपाला जातो। कसा काय व्यवहार होतो? म्हणजे शेतकरी आणून कोणाला विकतात, मग तुम्ही कसं घेतात ते? शेतकरी आणून इथं आमच्या दुकान पुढे ठेवतात। म्हणजे प्रत्येक दुकानचे शेतकरी आहेत ते त्यांचे बांधलेले असतात। त्या दुकानमध्ये आणून ते बी सगळं घेतात। ते आणून इथं माल उतरतात, त्याचा आम्ही लिलाव करतो आणि ते 8% कमिशन आम्ही घेतो त्यांच्याकडून। आणि हे गोव्याला जे भरतात ते लोक आमच्याकडून घेऊन पॅकिंग करून मग ते गोव्याला माल घालतात। अगदी फ्रेश ताजा चांगला माल घेतात। आणि इकडून गोव्याला कसं पाठवतात आणि गोव्याला काय मग गोव्याच्या लोकांना कसं काय रेटमध्ये विकतात? गोव्याचे ते एजंट आहेत ना, ते इथल्या लोकांना ऑर्डर देतात। त्यांची ऑर्डर असते ते डेली हे भरा, ते भरा, अमुक भरा। त्यामुळं त्यांनी 1 नंबर फ्रेश माल घेतात गोव्याला। 2 नंबर मालला अजिबात हात धरत नाहीत। जो फ्रेश माल आहे तो पॅकिंग करतात आणि रात्री बरोबर इथनं 9, 8, 7ला गाड्या भरायला सुरू होतात। मग रात्री 12-1 पर्यंत इथनं गाड्या सुटतात।
इकडं आज काय दर आहे भाजीचा, वेगवेगळ्या भाज्यांचा? आता भाजीचा 8 दिवसापूर्वी जरा हाय जंप होता, आता एक 2-3 दिवसापासून थोडा खाली आलेला आहे. म्हणजे आज काय दर आहे, म्हणजे रेग्युलर भाजीची टमाटो म्हणा, कांदे म्हणा, बटाटे म्हणा? टमाटे 10 ते 120 रुपये 10 किलो झालेला आहे. त्यानंतर वांगी 70-80 रुपये, गाजर तुम्हाला मिळेल इकडचं बाहेरचं 150 ते 60 रुपये, वाटाणा 300 रुपये 10 किलो, आणि काय म्हणजे कोबी, शिमला मिरची झाली आज इथं 20 रुपये 200 रुपये 10 किलो. कोबी झाली इथं 50 ते 60 रुपये. नंबर 1 म्हणजे गोवाला जे भरत ते 50 ते 60 रुपये 10 किलो झाले. मिरची झाली 100-120. कोथिंबीर 150 ते 200 रुपये 100 पेंड्या बांधून आणतात ते 150-200 रुपयाला 100 देतात. थंयच्यान आमी कांदे बटाट्याच्या मार्केटात गेले. थंयच्या एका कमिशन एजंटाक धरलो. तांची एक बरी गजाल म्हळ्यार ते आपूण जावनच सांगतात आमी कमिशन एजंट म्हणून. तांच्या कार्डाचेर पासून तेंच बरयल्लें आसता. आम्ही आता बेळगांवच्या होलसेल मार्केटान आसा. हांगा कांदे आनी बटाट्यांचे होलसेल जाता. हांगासून चडसो माल गोंया आनी सरावंडींग मार्केटान वता. आमच्या वांगडा आतां आसा अशोक. तांचे कडल्यान आमी जाणून घेवया की खंय खंय हो म्हाल चल्लो आनी कितें रेट आसा सद्याची ती. अशोक, आम्हाला सांगा की कांद्याचे आणि बटाट्यांचे काय दर आहे बेळगावात आता? कांदे 1500 ते 2800 रुपये, बटाटे 1000 ते 1500 रुपये, 1600 रुपये हे होतं, जास्तीत जास्त 1600 रुपये. इकडून कुठं कुठं माल जातो? गोवा जातोय, इथं लोकल जातोय. आणि गोव्याला कसला तऱ्हेचा माल जातो इकडून? बटाट्याचे काय दर असते जी गोव्याला जातात, आणि तसेच कांद्याची काय दर आहे जी गोव्याला जास्त मागणी आहे? गोव्याला काय 1500 ते 2500 रुपयाचा माल जातोय. 2800 रुपये गोळे कांदे पण जातात. बटाटा मोठा असला तर 2800, हे 1600, 1700 या दराचा जातोय. आणि हा माल जो बटाटे कांदे जे आहेत ते या मार्केटला कुठून येतात आणि कधी इकडं मार्केट होलं तुमचं भरतं? कांदा नाशिक, पुणा ह्या साईडनं आता येतो. पुणा, नाशिक, औरंगाबाद. हां, मार्केट कधी होतं इकडं? मग शनिवार बुधवार मग काय असतं त्या दिवशी इकडं? इथं निलाव होतात. शनिवार बुधवार कांद्याचे बटाट्याचे निलाव होतात. रताळी, गूळ निलाव होतात शनिवार बुधवार. मग इकडून कधी तो गोव्याला निघतो? इथून म्हणजे डेली माल जात राहतोय. होलसेल मार्केटात वतकच एक गजाल स्पष्ट झाली. शेतांतल्यान बाजारात पावपी भाजी सुमार 300 ते 400% म्हारग जाल्ली. रावात, तकलेक आटयो घाल नाकात. भाजी अजून अर्ध्या वाटेर आसा. आतां मेरेन तरी एक गजाल स्पष्ट जाता. वर्सभर शेतांत काम करपी शेतकार 8 आणे जोडटा जाल्यार स्वता कमिशन एजंट म्हणपी मनीस अर्द वरा भितर 400% कमिशन खावन वता.